রাজ্যের ডিসিএম মানে সিএম রাজ্যের কয়েকটা অফার দিয়েছি, আমি শাহ সবকিছু বন্ধ হতো ওই নিয়ে নেমকো কাজ আছে। आता काय झालंय त्यांना माहिती, परंतु त्यांनी शब्द पाळलेला नाही अजून तरी। आता यापुढे काय करणार, जी ऑफर कशी दिली हे सांगतो की दोन्ही डेप्युटी सीएम आणि सीएम हे जागा वाटप लोकसभेच्या करण्याकरता दिल्लीला गेले होते आणि त्याच वेळेला मला निमंत्रण होतं। त्या ठिकाणी मी गेलो, त्यांचं जागा वाटपाची विभाग हे पुढे झाल्यानंतर मला बोलवलं अमित शहाने। हे सगळे आम्ही 4-5 लोक होतो, बावनकुळे पण होते, आणि मला पहिल्यांदाच त्यांनी ऑफर दिली की तुम्ही ही जागा आमच्यासाठी सोडायच्या, तुम्ही चांगल्या मताने निवडून येऊ शकता याची आम्हाला पण माहिती आहे, सर्वे आहे, पण ही आम्हाला जरा जागा हवी, त्या बदल्यात तुम्हाला काय हवं ते सांगा। मी त्यांना दोन गोष्टी समजावून सांगायचा प्रयत्न केला, 20 बार 400 पार ही तुमची घोषणा आहे, त्यामधला एक का घालवता जर तुम्हाला 400 कमीत कमी पाहिजे, नाही नाही ते बघू आपण, तुम्ही फक्त मला कमिटमेंट द्या की मला काय पाहिजे, या ठिकाणी फक्त तुम्ही निवडणूक लढायची। त्यांना दुसरा एक विषय सांगून पाहिला की खुद्द बीजेपीचे निवेदन तुमच्याकडे द्वारे नागपूरला जाऊन देवेंद्र फडणवीसांना भेटले, हे जर स्वतःचे तुमचे लोक तयार नाहीत तर इतर लोकांचा तर मनामध्ये प्रचंड चीड आहे, त्यांचं वागणं बोलणं व्यवहार आनंदरावजी तो भी हमे जगह चाहिए। आता शेवटी मग आमचे सीएम पण बोलले करूया आपण, त्यांनी गव्हर्नरच्या घोषणा केलेल्या आहेत, आपल्याला दोन देणार आहेत, आपल्याला एक तुम्हाला दिले तर पुरेसे आहे। आता शेवटी आपल्याला काय होतं हे सगळे नाही म्हटलं तरी आजच्या घडीला त्या घडीला मोठी माणसं आहेत आणि रिस्पेक्ट म्हणून आपण, नाही तर आता मी मंत्री असतो ना, सिनियर मोस्ट सहावा माझा क्रम असते आणि निवडून यायला प्रचंड मतात निवडून आलो, सगळे तुम्ही पण सांगा, आपली स्वतःची म्हणून बोलत नाही, परंतु ह्या सगळ्या गोष्टी अशा घडल्या। आता आम्ही त्या अपेक्षेवर होतो, मध्ये त्यांना एकदा मी भेटलो, त्यावेळी त्यांनी त्यांच्या लक्षात आणून दिलं होतं, हे पत्रही दाखवलं की सीएम डेप्युटी सीएमने जो प्रस्ताव तुम्ही सांगितला आणि दिलेला आहे म्हणजे याद आहे काय करणार आहे। आता ज्यावेळी परवाची लिस्ट आली 9 लोकांची, मग मी पुन्हा त्यांची अपॉइंटमेंट मागितली, तरी अपॉइंटमेंट दिली पण मला, मी याने अभिजित केलं होतं, क्या लाया लाया नाही, आपने मुझे देना है वो कमिटमेंट दिखा रहा हूँ मैं, बोलली वाचली त्याने पुन्हा की गव्हर्नर ऑर इक्विवॅलंट टू गव्हर्नर असं स्पेसिफिकली आता दोघांच्या पत्रामध्ये आहे। ठीक आहे करेगे ना, अधिक का खतम हो यावर भी है करें, हे आता गेल्या आठवड्यापर्यंत झालेल्या गोष्टी आहे। आता थोडं वेट करतो मी, आता मला स्वतःला असं वाटायला लागेल की एक क्युरेटिव्ह जे ॲप्लिकेशन असतं अपील सुप्रीम कोर्टात, जे क्युरेटिव्ह जे आहे तो वेगळे बेंच असतो 3-4 लोकांनी, ते 4 काय 50 लोकांना मॅनेज करतात तो विषय वेगळा, परंतु थोडे तरी प्रेशर यावं, जर चीफ जस्टिसकडे गेलं तर मग त्यांच्यावर खरं प्रेशर येईल असा एक विचार करतोय, जर नाही झालं तर त्याला पर्याय असणार, आपण आपले अधिकार का घालवायचे, असा एक सध्याची गोष्ट आहे।